मी सुषमा सांगवीकर. माझ्या कवितेचं नाव आहे मला व्हायचे आहे. एका शाळकरी मुलाचे मोठा झाल्यावर मी कोण होणार याविषयीचे त्याचे म्हणणे आता ऐका. आई म्हणते अभ्यास कर अभ्यास कर, व्हायचंय ना तुला मोठा डॉक्टर. आई म्हणते अभ्यास कर व्हायचंय ना तुला मोठा डॉक्टर. बाबा म्हणतात सारखा हा बॅट बॉल खेळणार मग तो नक्की क्रिकेटरच होणार. बाबा म्हणतात सारखा हा बॅट बॉल खेळणार मग तो नक्की क्रिकेटरच होणार. आजी म्हणते सारखाच करतो हा खाटखूट फार. आजी म्हणते सारखाच करतो हा खाटखूट फार, म्हणून म्हणते तो इंजिनियरच होणार. पण मला काय वाटतं करीत नाही कोणीच विचार. पण मला काय वाटतं करीत नाही कोणीच विचार. पण मी मात्र पक्क ठरवलंय मी बस कंडक्टरच होणार. पण मी मात्र पक्क ठरवलंय मी बस कंडक्टरच होणार. टन टन बेल वाजून बस थांबेन स्टॉपवर. टन टन बेल वाजून बस थांबेन स्टॉपवर. शिस्त पाळून रांगेत चढायला सांगेन लवकर. त्रासिक चेहरा किरकिर मी नाही करणार. त्रासिक चेहरा किरकिर मी नाही करणार. आबालवृद्धांना हात देऊन वर चढवणार. आबालवृद्धांना हात देऊन वर चढवणार. टिकटिक करत म्हणेन तिकीट घ्या भरभर. टिकटिक करत म्हणेन तिकीट घ्या भरभर. शाळकरी मुलांनो पाय दाखवा बरं भरभर. शाळकरी मुलांनो पाय दाखवा बरं लवकर. त्यांच्याबरोबर कविता म्हणणार. मध्येच एखादा विनोदही करणार. अशी हासरी बस धावताना रस्त्यावर टकामका सारेच कौतुकाने बघणार. अशी हासरी बस धावताना रस्त्यावर टकामका सारेच कौतुकाने बघणार. साऱ्यांनाच रिक्षा नाही परवडणार. मग अशा आनंदी बसमध्ये सारे चढणार. असा हसरा आदर्श कंडक्टर मी होणार. मग नाही ना कोणी बसला नावे ठेवणार. कुठलेही काम नसते ना छोटे. मग बस कंडक्टरलाही काबरे म्हणून मोठे. धन्यवाद.